नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग व खुसखुशीत असे मुरमुरा थालीपीठ। आपल्याला रोज 30 पोळी भाजी खाऊनही कंटाळा येतो, त्यामुळे अशा प्रकारे अगदी 10 मिनिटात तयार होणारे हे मुरमुरा थालीपीठ आज आपण बनवणार आहोत। आजची रेसिपी खूपच पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा। चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला। तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी या वाटीने मोजून 2 वाटी हे मुरमुरे घेतलेले आहेत। आता यामध्ये आपण पाणी ॲड करूयात। हे मुरमुरे पूर्णपणे भिजतील एवढं पाणी ॲड करायचं आहे। याला चुरमुरे असेही म्हणतात। आता हे जे मुरमुरे आहेत हे आपण छान असे मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झाल्यानंतर हे आपण साधारण 7 ते 8 मिनटं हे अशाच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे भिजले जातील। आता हे जे थालीपीठ आहे याची आणखीन टेस्ट वाढवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1/2 चमचा जिरे व 1 मोठा चमचा इथे मी धने घेतलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या। आता याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत। आता हे वाटण तयार करताना यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही आहे। तर तुम्ही इथे बघू शकता, आता साधारण 7 ते 8 मिनटं झालेले आहेत। हे मुरमुरे पाण्यात छान असे भिजलेले आहेत। आता याचं अशा प्रकारे पाणी निथळून हे मुरमुरे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात। तर तुम्ही इथे बघू शकता, आता हे मुरमुरे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत। आता हे अशा प्रकारे आपण थोडेसे मिक्स करून घेऊयात। याचं पूर्णपणे लगदा करून घ्यायचा नाही आहे, हलकेसे मिक्स करून घ्यायचे आहेत, तुम्ही इथे बघू शकता। आता हे छान असे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आपण ज्या वाटीने मुरमुरे घेतलेले होते त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे। याच वाटीने आता आपण अर्धी वाटी बेसन घेऊयात। बेसन ॲड केल्याने हे थालीपीठ खूपच खमंग व खुसखुशीत बनतात। आता यामध्ये तयार केलेलं लसूण, जिरे, धने व मिरचीचं वाटण ॲड करूयात। एक बारीक कट केलेला कांदा व भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करूयात। यामध्ये 1/2 चमचा ओवा ॲड करूयात व 1 चमचा पांढरे तीळ। याने हे थालीपीठ दिसायलाही खूप सुंदर दिसतात। आता यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट ॲड करूयात। तिखट हे तुमच्या आवडीनुसार ॲड करा, तुम्हाला जर कमी हवं असेल तर तुम्ही 1/2 चमचा ॲड करू शकता। आता यामध्ये आपण 1/2 चमचा हळद ॲड करूयात, चिमूटभर हिंग व चवीनुसार मीठ ॲड करूयात। आता आपण सर्व हे छान असं मिक्स करून घेऊयात। यामध्ये सुरुवातीलाच पाणी न ॲड करता सर्वात आधी हे मिक्स करून घ्यायचं आहे। आपण यामध्ये मुरमुरे ॲड केलेले आहेत, त्याला जे थोडंफार मॉइश्चर असेल त्यामध्येच आता आपण हे मिक्स करून घेऊयात। आता हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात। आता आपण हे पीठ मळून घेऊयात। इथे मी साधारण 1/2 वाटी पाणी ॲड केलेलं आहे। तर तुम्ही इथे बघू शकता, हे थालीपीठ बनवण्यासाठी 1/2 वाटी पाणी पुरेसं आहे। आता हे मुरमुरा थालीपीठ एकदम खुसखुशीत बनण्यासाठी इथे मी 1 चमचा तेल ॲड केलेलं आहे। आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊयात। तर तुम्ही इथे बघू शकता, आता हे मुरमुरा थालीपीठ बनवण्यासाठी आपण हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे। याचा एक डो तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता। आता आपण हे पीठ एक साधारण 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत, जेणेकरून हे पीठ छान असं मुरलं जाईल। आता 7 ते 8 मिनटं झालेले आहेत, हे पीठ छान असं मुरलेलं आहे। आता आपण थालीपीठ बनवून घेऊयात। तर तुम्ही इथे बघू शकता, थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे। आता यावर आपण अशा प्रकारे थोडं थोडं पाणी शिंपडून घेऊयात, जेणेकरून थालीपीठही या कपड्याला चिकटणार नाहीत। आता आपण एक मीडियम साईजचा गोळा घेऊन थालीपीठ हे थापून घेऊयात। याला हलक्या हाताने थापून घ्यायचं आहे, तुम्ही ते बघू शकता। अशा प्रकारे थोडा थोडा हा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून थालीपीठही चांगल्या प्रकारे थापली जातील। आता थालीपीठ हे थापून झाल्यानंतर याच्या ज्या कडा आहेत याला हलक्याशा चिरा पडतात, तर तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे आतमध्ये प्रेस करून घ्यायचे आहेत। तर थालीपीठ हे एकदम तयार आहे। आता याला आपण होल पाडून घेऊयात, जेणेकरून भाजताना यामध्ये आपण तेल सोडू शकतो व हे थालीपीठ एकदम खमंग असे भाजले जातील। तर तुम्ही ते बघू शकता, पॅनही गरम झालेला आहे। आता यावर आपण तेल सोडून घेऊयात व अगदी अलगदपणे आपण यावर थालीपीठ हे सोडून घेऊयात। आता हे थालीपीठ आपण पूर्णपणे लो टू मीडियम फ्लेमवरच हे छान असं भाजून घेणार आहोत। हाय फ्लेमवर अजिबात भाजून घ्यायचं नाही आहे, नाहीतर ते आतून कच्चं राहू शकतं।
आता आपण हे जे होल बनवून घेतलेले आहेत यामध्ये तेल सोडून घेऊयात, जेणेकरून हे जे थालीपीठ आहे ते सर्व बाजूंनी छान असं खरपूस भाजलं जाईल। साधारण अर्धा मिनिटाने आपण हे उलटून घेणार आहोत। यामध्ये आपण मुरमुरे ऍड केलेले आहेत, त्यामुळे ही थालीपीठ एकदम खुसखुशीत बनतात व चवदारही। त्यामुळे तुम्ही ही मुरमुऱ्याची एकदम पौष्टिक अशी रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा। आता साधारण अर्धा मिनिट झालेला आहे, आपण हे थालीपीठ उलटून घेऊयात। तर तुम्ही ते बघू शकता किती छान असं खरपूस भाजलेलं आहे। आता आपण हे दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घेणार आहोत। चमच्याने अशा प्रकारे हे हलकसं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सर्व बाजूंनी छान असं खरपूस भाजलं जाईल। आता अशा प्रकारे आपण याच्या दुसऱ्या बाजूनेही तेल सोडून घेऊयात, जेणेकरून याची खालची बाजू ही छान अशी खरपूस भाजली जाईल। साधारण एक अर्धा ते एक मिनिट खूप झाला, हे थालीपीठ छान अशी खरपूस भाजली जातात। आता साधारण अर्धा मिनिटाने आपण हे पुन्हा उलटून घेऊयात। तर तुम्ही ते बघू शकता याची दुसरी बाजू ही छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे। तुम्ही याचा कलर बघू शकता, अप्रतिम आलेला आहे। आता हे थालीपीठ एकदम तयार आहे। चला तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। वा, तुम्ही इथे बघू शकता किती मस्त झालेलं आहे थालीपीठ। आपल्याला रोज रोज तीच ती पोळी भाजी खाऊनही कंटाळा येतो, तर अशा प्रकारे अगदी 10 मिनिटात तयार होणारे मुरमुऱ्याचं थालीपीठ तुम्ही बनवू शकता। ही थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा तसेचही खाऊ शकता, कारण यामध्ये आपण मुरमुरे ॲड केल्यामुळे ही एकदम खुसखुशीत व चवदार बनतात। तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।